पब्लिक तुम्हाला एक रिक्षा दाखवतो मी, चला कसली बनवली भाईने. हे बघा समोरच आहे रोड किंग. रोड किंगने भाई पूर्ण रिक्षा आहे ना हॉटेल रूम बनवलाय, हॉटेल रूम बघा. हे बघा पूर्ण पॅकिंग, फोर व्हीलर भाई, फोर व्हीलर दरवाजे बिरवाजे सगळं डम्मी टायर बियर एक नंबर आहे भाई. एक नंबर भाई, काचा बिचा फुल ब्लॅक करून एकदम व्हीआयपी. मी तर म्हणतो एसी सुद्धा बसवलेला असेल भाऊने. नांद खुळा करून टाकलाय भाऊने, नांद खुळा. हे बघा दिसला का? रोड किंग आहे भाई, रोड किंग. कसली रिक्षा, एक नंबर आहे भाई. आ भाऊने थोडा वेगळाच हटके विषय, हटके विषय. हे बघा लाईट बिट कसे बघा अजून दिसते का? नांद खुळा आहे भाई, नांद खुळा. आवडली आपल्याला रिक्षा, कडाक कडाक. बसणारे पण मग एकदम भारी फील करत असतील एकदा. हा हे बघा फुल पॅक.